आपलं मार्केट ओम क्लासिक कनेक्शन, कपड्यांपासून ते बुटांपर्यंत सर्व काही एकाच ठिकाणी, एक वेळ अवश्य भेट द्या, ठिकाण तुळजापूर। नमस्कार, टेक मराठी रघु यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे। शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, अनुदान या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला पाहूया पहिली अपडेट। महाराष्ट्रात पुन्हा एकदा अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे। आज कोकणासह मराठवाड्यात मुंबईच्या हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे, तर विदर्भात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे। या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाने दिलेल्या आहेत। दरम्यान गेल्या 2 ते 3 दिवसापासून राज्यात पावसाचा जोर कमी झालेला आहे। पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। अमरावती जिल्ह्यात अतिवृष्टीने झालेले नुकसान पाहता पंचनामे तात्काळ पूर्ण करून नुकसानग्रस्तांना भरपाई मिळवून देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत, तर तसेच समाजात तेढ निर्माण करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करण्याचेही आदेश उपमुख्यमंत्री यांनी पोलीस प्रशासनाला दिलेले आहे। पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे। आज नांदेड जिल्ह्यातील विष्णुपुरी गावात जाऊन नुकसानग्रस्त क्षेत्राची पाहणी कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलेली आहे, तर यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांनी व्यथा आणि खरी परिस्थिती जाणून घेतली आणि या झालेल्या नुकसानीचा मोबदला तात्काळ देण्याचे आश्वासनही यावेळी त्यांनी दिलेले आहेत। तसेच पुढे त्यांनी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातसुद्धा भेट दिलेली होती, तर त्या गावामध्ये जाऊन त्यांनी कावटा गावात जाऊन नुकसानग्रस्त क्षेत्राची पाहणी केली। यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांची व्यथा जाणून घेतली आणि लवकरच शेतकऱ्यांना मदतही देण्यात येईल असे सुद्धा आश्वासन दिलेले आहे। पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे। पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना मोठा दिलासा देत केंद्र सरकारने अनिवार्य EKYC पूर्ण करण्याची अंतिम मुदत पुन्हा एकदा 31 ऑगस्ट 2022 वाढवली आहे। यापूर्वी ही अंतिम मुदत 31 जुलै 2022 होती। पीएम किसान पोर्टलवर नोटीसद्वारे ही माहिती शेअर करण्यात आली आहे। सर्व पीएम किसान लाभार्थ्यांसाठी EKYC ची अंतिम मुदत 31 ऑगस्ट 2022 वाढवण्यात आली आहे, अशी नोटीसमध्ये नमूद करण्यात आले आहे। पीएम किसानमध्ये नोंदणीकृत शेतकरी बांधवांसाठी EKYC अनिवार्य आहे। OTP आधारित EKYC पीएम किसान पोर्टलवर उपलब्ध आहे। ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। पीक विम्याची भरपाई मिळावी यासाठी शेतकऱ्यांना संबंधित कंपनीच्या प्रतिनिधीशी फोनवर संपर्क साधावा लागतो, तशी पूर्व सूचना त्यांना द्यावी लागते। मात्र कंपनी प्रतिनिधीचे फोन कधी बंद राहतात तर कधी ऑनलाईन प्रोसेस नेटवर्क अभावी होत नाही, त्यावर पर्याय म्हणून ऑफलाईन पूर्व सूचना स्वीकारण्याची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे। संबंधित तालुका कृषी कार्यालयात त्याकरता 4 जणांची नियुक्ती केली जाईल, त्यांच्या माध्यमातून ऑफलाईन पीक विमा प्रस्ताव स्वीकारले जाणार आहेत। हे प्रस्ताव विमा कंपन्यांनी मान्य करावे असे आदेश देण्यात आलेले आहे। ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे। या सरकारला पीक कर्जाबाबत सहानुभूतीपूर्वक विचार करावा लागेल। पीक कर्ज माफ केले पाहिजे। कोसळलेल्या घरांच्या नुकसान भरपाईसह ओलाव्यामुळे भेगा पडलेल्या घरांचाही पंचनामा झाला पाहिजे। अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शाळा शासकीय इमारतीचे देखील पंचनामे झाले पाहिजे असे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे। पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे। कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली। यावेळी विभागाचा आढावा घेत नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले। बैठकीत लोकप्रतिनिधींनी मांडलेल्या अडचणीवर तोडगा काढण्याचेही अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत। ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे। बटाट्याचे दर सध्या वाढलेले आहेत। पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, पंजाब आणि गुजरात या महत्त्वाच्या बटाटा उत्पादक राज्यांमध्ये ही दर तेजीत आहेत। देशातील दुसऱ्या क्रमांकाच्या बटाटा उत्पादक पश्चिम बंगालमध्ये दर गेल्या वर्षीपेक्षा 60% अधिक हा झालेला आहे। तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा।